पद्धत पाहणार आहोत आपण आणि त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात। इथे आपण गुलाबची पावडर घेतलेली आहे, गुलाबाची पावडर, त्यानंतर वाळा घेतलेला आहे, कचोरा घेतलेला आहे, कचोऱ्याची पावडर, आवळा पावडर घेतलेली आहे, त्यानंतर 3 प्रकारच्या हळद आपण वापरणार आहोत। इथे हळद आहे स्वयंपाकातली हळद, दारू हळद, आंबे हळद, कडुलिंबाची पावडर, मुलतानी माती, नागर मोथा, अनंत मूळ, गवळा काचरी, हरभऱ्याचं पीठ घेणार आहोत आपण, चंदन पावडर आहे आणि बाऊची। उठणं करायची पद्धत पाहूयात। यासाठी सर्वप्रथम आपण इथे 2 चमचे चंदन पावडर घेणार आहोत। या सर्व पावडर फाईन फॉर्म मध्ये आहेत, पण जर तुम्हाला लहान मुलांसाठी किंवा बाळासाठी जर हे उठणं वापरायचं असेल तर तुम्ही हे सर्व मिश्रण नंतर चाळून घेतलं तरी चालेल, किंवा अशाच प्रकारे जर आपण हे मिश्रण वापरणार असू तर तो एक चांगल्या प्रकारचा स्क्रब आपल्या स्किनसाठी होऊ शकतो। त्यानंतर 2 चमचे मुलतानी माती आपण इथे घेणार आहोत, 1 चमचा वाळ्याची पावडर घेणार आहोत, सुगंधासाठी 1 ते 1.5 चमचा आपण गुलाबाची पावडर इथे वापरणार आहोत। त्यानंतर 1 चमचा कचोरा आपण वापरणार आहोत, 1 चमचा आवळा पावडर आपण घेणार आहोत, 1 चमचा आपली स्वयंपाकातली हळद, 1 चमचा आंबे हळद, 1 चमचा दारू हळद घेणार आहोत, बाऊची 1 चमचा घेणार आहोत, गवळा काचरी 1 ते 1.5 चमचा घेणार आहोत, अनंत मूळ 1 चमचा घेणार आहोत, नागर मोथा आपण इथे 1 चमचा घेणार आहोत। आपल्या लक्षात येईल की इथे मी कडुलिंबाची पावडर आणि हरभऱ्याचं पीठ इथे घेतलेलं नाहीये। सर्वप्रथम आपण हे मिश्रण खूप चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात। वेगवेगळ्या प्रकारचे रंग आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सुगंध आहेत आणि ही जी चंदन पावडर, मुलतानी माती, गुलाब पावडर याचा जो सुगंध आहे, त्यानंतर त्याचे जे इफेक्ट्स आहेत ते आपल्या चेहऱ्यावरती जेव्हा हे उठणं आपण सर्वांगाला लावणार आहोत त्यावेळेस आपल्याला नक्कीच जाणून येईल खूप सुंदर सुवास येत आहे। आणि आपण ही पावडर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात। आता आपण जेव्हा हे उठणं वापरणार आहोत त्या दिवशी उठणं वापरण्याआधी आपण हे 2 पदार्थ उठण्यामध्ये मिक्स करणार आहोत। त्यासाठी आपण सर्व आधी पाहूया की आपण थोडं हरभऱ्याचं पीठ म्हणजे चण्याचं जे पीठ असतं ते आपण घेणार आहोत 1 चमचा। ज्यांना आवश्यकता असेल तर आपण 2 चमचे देखील ते घेऊ शकतो आणि 1 चमचा कडुलिंबाची पावडर आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये आपलं जे उठणं आहे आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत। हे जे मिश्रण आहे ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या बॉटलमध्ये वगैरे भरून ठेवू शकता आणि नुसतंच दिवाळीच्या दरम्यान नाही तर आपण संपूर्ण हिवाळ्यामध्ये या मिश्रणाचा वापर करू शकता स्नानाआधी। याने स्नान केल्यानंतर तुम्हाला साबण वापरायची देखील गरज लागणार नाही। कोणत्याही साबणापेक्षा खूप चांगला इफेक्ट तुम्हाला या उठण्यामुळे मिळू शकतो। आता आपण हे जे मिश्रण ज्याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ किंवा हरभऱ्याचं पीठ आणि कडुलिंब घातलेलं आहे त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसूर डाळीचं पीठ देखील वापरू शकता, त्यामुळे देखील स्किनला खूप चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो। आता हे मिश्रण जे आहे हे तयार झाले। आपण ह्याच्यामध्ये अंघोळ करण्याआधी कोमट दूध आपण घालणार आहोत। कोमट दूध 2 चमचे मिश्रण घेऊन त्यामध्ये आपण कोमट दूध घालणार आहोत आणि ते मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याची एक पेस्ट बनवायची आणि आपलं उठणं तयार होईल। आपलं उठणं तयार आहे। आपण त्यामध्ये आपल्या गरजेनुसार जसं आपल्याला घट्ट हवंय जशी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार आपण दूध मिक्स करणार आहोत। साईचं दूध घेतलं तरी चालणार आहे याच्यासाठी आणि अशा प्रकारे आपलं हे उठणं तयार झालंय।